नमस्कार. मी डॉक्टर वृषाली तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनेलवर मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सर्दी, खोकला, डोकेदुखणे यासारख्या आजारावर आपल्याला घरच्या घरी काय उपचार करता येतील ते सांगणार आहे. यासाठी आपल्याला सुंठ, मिरे, दालचिनी, लवंग, तुळशीपत्र, हळद, मोठी विलायची या द्रव्यांचा वापर करता येऊ शकतो. हे सर्व द्रव्ये आपल्याला आपल्या किचनमध्ये उपलब्ध असतातच. हे सर्व द्रव्ये घेऊन ते एका कढईमध्ये भाजून घ्यावेत. नंतर त्याचे चूर्ण बनवा. हे चूर्ण कसे घ्यायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. 1 चमचा हे चूर्ण प्लस 1 चमचा मध घ्यायचं, त्याला चांगलं मिक्स करायचं आणि रोज सकाळ संध्याकाळ खा. किंवा 1 ग्लास गरम पाणी, 1 चमचा चूर्ण 1/4 शिल्लक राहीपर्यंत गॅसवर आटवायचे. नंतर ते जरा कोमट झाले की मग तुम्ही पिऊ शकता. किंवा 1 पाव गूळ घ्यायचा, त्याचा पाक करायचा. त्या पाकात पाणी टाकायचे नाही. या पाकामध्ये वरील सर्व द्रव्य मिक्स करा. नंतर त्याच्या गोळ्या बनवता येतील एवढे घट्ट ठेवा आणि त्याच्या गोळ्या बनवा. ह्या गोळ्या तुम्हाला प्रवासात किंवा कुठे बाहेर जायचे असेल तर तुम्ही त्या कॅरी करू शकता. अशा प्रकारे आपण सर्दी, खोकल्यावर घरच्या घरी उपचार करू शकतो. तसेच हा काढा रोज सकाळी घेतला तरी चालतो. धन्यवाद.